नमस्कार, मी उर्वी सावंत पंगत तुमच्या आमचीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे। आज माझ्या किचनमध्ये ना खमंग खुसखुशीत अशी अळूवडी बनणार आहे। तर चला सुरुवात करूया अळूवडीची। प्रथम इथे मी अळूवडीची 5 पानं घेतली आहेत। आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ह्या अळूवड्याच्या पानांचे आपल्याला देठ काढायचे। तर देठाच्या सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत हे आपल्याला सुरीच्या सहाय्याने खेचत आणायचं आहे आणि ही सगळी देठ धाग्यासकट काढायची आहेत, जेणेकरून खाताना आपल्याला त्याचा त्रास होणार नाही। आता अळूच्या पानाचा मागचा भाग आपल्याला लाटणीच्या सहाय्याने पूर्ण प्लेन करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे मी सगळी अळूची पानं लाटणीच्या सहाय्याने पूर्ण प्लेन करून घेतलेली आहे। इथे एका भांड्यात मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, 12 ते 13 लसणीच्या पाकळ्या, एक छोटा तुकडा आल्याचा आणि सुपारी एवढं चिंच घेतलं आहे। अर्धा चमचा हळद, 1 टीस्पून गूळ, 1 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून जिरं, 4 ते 5 टीस्पून धने घातलेत। थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्याची मिक्सरमधनं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। आता ही तयार केलेली पेस्ट मी एका भांड्यात काढली आहे आणि त्यातच आपण आता 2 वाटी बेसन, पाव वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धा चमचा ओवा घालून पीठ चांगलं मिक्स करणार आहे। थोडं पाणी घालून आणि चवीनुसार मीठ घालून ते पीठ मी चांगलं मिक्स करून घेणार आहे। थोडं त्या पिठात पाणी कमी वाटल्यामुळे मी पुन्हा थोडं पाणी घातलं आहे। पिठाची कन्सिस्टन्सी ही जास्त पातळ पण नसावी आणि जास्त जाड पण नसावी। त्यातच मी 4 चमचे सफेद तेल घातले। अळूच्या पानांची प्लेन बाजू आपल्याला खाली ठेवायची आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला एकसारखं तयार केलेलं मिश्रण लावायचं आहे। आता ते लावून झाल्यावर त्यावरच आपल्याला एक छोटं पान त्याच्या विरुद्ध दिशेला ठेवून एकसारखं सगळीकडे आपल्याला मिश्रण लावायचं आहे। असे करत करत आपल्याला ही सगळी अळूवडीची पानं एकावर एक ठेवून एकसारखं मिश्रण लावून तयार करायचं आहे। आपलं पीठ असं भिजवायचं आहे की आपल्याला ते अळूच्या पानावर अगदी सहज लावता येईल। मी 5 अळूवडीची पानं घेतली, त्याच्या 5 अळूवडीची पानं घेतली आहे, त्यामुळे त्या 5 पानांमध्ये अळूवडीचा एकच रोल तयार झाला आहे। रोल बनवताना खालच्या दिशेला असलेली पानं ही आतल्या बाजूला फोल्ड करून त्यावर थोडं तयार केलेलं मिश्रण लावावं, जेणेकरून त्यामुळे ती अळूवडीची पानं चांगली चिटकून राहतील। वरच्या बाजूची पानं ही आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करून त्याच्यावरही तयार केलेले मिश्रण आपल्याला लावायचं आहे। त्यानंतर साईडच्या दोन्ही कडा आतल्या बाजूने घेऊन त्यावरही आपल्याला तयार केलेलं मिश्रण लावायचं आहे। मिश्रण लावल्यामुळे ती अळूवडी चांगली घट्ट चिटकून राहते आणि वाफवताना किंवा कापताना रोल सुटत नाही। तोपर्यंत मी साईडला पाणी उकळत ठेवून त्यावर तेल लावलेली चाळणी ठेवून अळूवडीचा रोल 15 ते 20 मिनिटं वाफवण्यासाठी मी ठेवला आहे। आता 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की अळूवडीचा रंग थोडा काळपट झालेला आहे। आपली ही अळूवडी आता एकदम तयार झालेली आहे। अळूवडी पूर्णपणे थंड करूनच मग कापण्यासाठी घ्यावी। एक अळूवडी ही मी 1 सेंटीमीटर एवढी ठेवून कापलेली आहे। तेल तापण्यास ठेवलं आहे। तेल अगदी जास्त गरम पण नसलं पाहिजे। मीडियम गॅसवर
मी ह्या एक एक अळूवड्या तळून घेते आहे। अगदी खमंग आणि खरपूस होईपर्यंत आपल्याला ह्या अळूवड्या तळायच्या आहेत। अशा प्रकारे इथे मी सगळ्या अळूवड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत। मी तुम्हाला अळूवडीचा आवाज दाखवते, किती कुरकुरीत झाली आहे बघा। मग तुम्हाला ही अळूवडीची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा। आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा। आणि हां, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। तोपर्यंत टाटा।